नमस्कार, मी मधुरा, जी 24 तास मध्ये आपलं स्वागत. आज आपण हितगुज ह्या आमच्या खास कार्यक्रमात चर्चा करणार आहोत शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रात गरुड झेप या विषयावर. आणि या विषयावर चर्चा करण्यासाठी आमच्या स्टुडिओमध्ये आलेत श्री अंबाबाई तालीम संस्था मिरजचे अध्यक्ष संजय भोरकर. मी विषयाला सुरुवात करण्यापूर्वी संजय सरांचं आमच्या स्टुडिओमध्ये स्वागत करते. नमस्कार सर. संजय भोकरे यांची थोडक्यात ओळख करून द्यायची झाल्यास, संजय सर हे श्री अंबाबाई तालीम संस्था मिरजचे अध्यक्ष असून त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात भरीव कामगिरी केली आहे. इंजिनिअरिंग, मॅनेजमेंट, फार्मसी इत्यादी संस्थांमध्ये ते कार्यरत आहेत. त्याचबरोबर संजय सरांचं क्रीडा क्षेत्रात अधिक योगदान लाभलंय. तसंच नियमित कुस्ती स्पर्धा, कबड्डी स्पर्धांचंही ते आयोजन करतात. त्यांना महाराष्ट्र शासनाच्या शिवछत्रपती पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. चला आता संजय सरांकडून त्यांच्या क्षेत्रातील कार्याविषयी आपण अधिक जाणून घेऊया. सर पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि अर्थातच तुम्हाला शिवछत्री छत्रपती पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय, त्याबद्दल तुमचं मनपूर्वक अभिनंदन. आणि सगळ्यात अगोदर मला पहिला प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे की श्री अंबाबाई तालीम संस्थेचे तुम्ही खरं तर अध्यक्ष आहात आणि अनेक क्षेत्रामध्ये तुम्ही उल्लेखनीय अशी कामगिरी केली आहे. खास करून पत्रकारिता क्षेत्रामध्ये तुमची उल्लेखनीय अशी कामगिरी आहे. मात्र सगळ्यात विचार असं वाटतं की क्रीडा क्षेत्रातही तुम्ही अनेक विविध कार्यक्रमांचं आयोजन केलंय. मग कबड्डी स्पर्धा असो, कुस्ती स्पर्धा असो, याचंही आयोजन केलंय. मात्र आता शैक्षणिक क्षेत्रातही तुमचा तेवढा वेगळा असा तुम्ही ठसा उमटवलाय. मग कुठेतरी क्रीडा क्षेत्राकडे दुर्लक्ष होतंय असं वाटतंय का तुम्हाला? नाही, आता मुळात तुम्हाला सांगू, जी अंबाबाई तालीम संस्था आहे ही मूळची क्रीडा संस्था आहे. ही क्रीडा परंपरा म्हणजे बालपण माझं सगळं हे त्यात खेळलोय मी. त्या टीम मधनं कबड्डीच्या, कुस्ती ह्याच्यातनं गेलोय मी. त्यामुळे क्रीडा परंपरा असलेली ही नामांकित संस्था आणि त्या संस्थेनं नंतर शैक्षणिक क्षेत्राकडे आम्ही घोडदौड केली. जसं मी अध्यक्ष झालो ह्या 12 वर्षांमध्ये, म्हटलं की स्पर्धा आहे आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये गेलं पाहिजे, परंतु ही क्रीडा परंपरा विसरता कामा. बरोबर. आणि ही क्रीडा परंपरा आम्ही विसरलेलो नाही आहे, त्याच्याकडे दुर्लक्षही होणार नाही. शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा आम्ही आज जी प्रगती केली आहे त्याच्यामध्ये आता डिग्री, डिप्लोमा, MBA सगळं तुम्ही बघताय, परंतु तिथं सुद्धा जे विद्यार्थी ॲडमिशन घेतात त्यांना आम्ही जे 12 एकरमध्ये तिथं बाजूला क्रीडा संकुल केलेलं आहे ह्याच संस्थेच्या प्रिमायसेसमध्ये, म्हणजे 39 एकर जागा आहे, त्याच्यात 12 एकर जागा ही शासनाला देऊन शासन आणि संस्था मिळून तिथं क्रीडा संकुल उभारले. त्याचा लाभ विद्यार्थ्यांना मिळतोच. बरोबर. कारण आमचं मूळ तिथं BPED कॉलेज आहे, MPED कॉलेज आहे. MPED कॉलेज तर विद्यापीठात एकच आहे आमचं. आणि आमचा आता एक विद्यार्थी तर निवडून आला गोव्यामध्ये आणि आता मंत्री सुद्धा झालाय, क्रीडा मंत्री आहे. म्हणजे क्रीडा परंपरा आहे ही विसरताच येणार नाही आम्हाला. मुळात सगळे आम्ही खेळाडू आहोत. हो, नक्कीच. क्रीडा जी खरं तर संस्कार आहेत, क्रीडा संस्कारच आपण म्हणू शकतो. आणि अर्थातच तुम्ही विसरू शकत नाही आहात आणि तुम्ही करतातच आहात त्यासाठी कार्य. संस्कार म्हणजे मला तुम्हाला सांगायचंय, संस्कारातून संस्कृती आहे आणि संस्कृतीला धरून सुधारणा झाली पाहिजे, म्हणून हे शैक्षणिक कड आहे. बरोबर. म्हणजे हे जे आहे, जो संस्कार आणि संस्कृतीला विसरतो त्या सुधारण्याला काही अर्थ राहत नाही. हे आम्हाला संस्कार घडलेले आहेत, उपजतच आहेत कुठेतरी, नक्कीच. त्याचबरोबर एक शैक्षणिक क्षेत्रामध्ये आता तुम्ही बऱ्यापैकी प्रगती केलेली आहे. अनेक कॉलेजेसमध्ये तुमचं कार्यरत आहात तुम्ही देखील. मला एक सांगा की ह्याच्या व्यतिरिक्त अजून काही शाखा उघडणार आहात का? आता कसं आहे, आज दक्षिण महाराष्ट्रात म्हटलं तरी काही चुकीचं होणार नाही, कारण 2009, 2010, 2011, 2012, 2013 ह्या काळात जी प्रगती साध्य केली आम्ही तेवढी इतर कुठंच झालेली नाही. म्हणजे आज अंबाबाई तालीम संस्थेची जसं डिग्री झालं, लगेच MBA झालं, लगेच डिप्लोमा झालं, हे फास्ट झालं. त्याच्या आधी डी फार्मसी कॉलेज झालं, हे फास्ट आमच्या ह्या. आता नवीन शाखा म्हणजे आम्ही बी फार्मसी त्याच्याकडे जातोय. आज त्याला दिवस चांगले, डी फार्मसीला दिवस चांगले, तसे बी फार्मसी सुद्धा पुढच्या वर्षी करतोय. आणि कुस्ती संकुल उभा करतोय. कुस्ती संकुल त्या ठिकाणी सांगली मिरज रोडवर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आम्हाला 2 कोटी अनुदान दिलेलं आहे. परंतु आता म्हणतो ना, क्रीडा क्षेत्रामध्ये राजकारण येतं का, हा विषय इथे येतो बघा. म्हणजे हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे परत आम्हाला अनुभवायला मिळालं तिथं. वास्तविक क्रीडा क्षेत्रामध्ये राजकारण्यांनी राजकारण आणू नये असं आम्ही म्हणतो. पत्रकारितेतनं आपण लिहितो पण त्याच्यात काही उपयोग होत नाही, हे आज माझं हे ज्वलंत उदाहरण आहे. 2 कोटी अनुदान दिलं, ते आहेत राष्ट्रवादीचे उपमुख्यमंत्री.
आणि डीपीडीसीतनं द्या असे आदेश असल्यामुळे तिथं आहेत काँग्रेसच्या डीपीडीसीचे अध्यक्ष पतंगराव कदम. पतंगराव कदम म्हटले हे मी देणार नाही, त्याला वेगळा निधी आणा, हा डीपीडीसीतनं का द्या म्हणून सांगतात. मी म्हटलं तुम्ही आणि ते दोघं ठरवा ना. नाही ते अजितदादा लबाड बोलतात, आता ते लबाड बोलतात का नाही सगळे सिनियर पडतात, आम्ही काय बोलणार. परंतु हे क्रीडा क्षेत्रामध्ये राजकारण आणू नये या मताचं मी आहे. नक्कीच तुम्ही म्हणता क्रीडा क्षेत्रामध्ये राजकारण आणू नये, मात्र तरी देखील कुठेतरी आणलं जातं आणि अर्थातच तुम्हाला अशी अनेक उदाहरणं तुम्हाला म्हणजे अर्थात तुम्ही अनुभवली असतील. मला सांगा की नेमकं तुमचं काय उद्देश आहे क्रीडा क्षेत्रात? तर ठीक आहे राजकारण आणू नये, पण पुढे जाऊन भविष्यात काय करायचं आहे? पुढे म्हणजे आता तुम्हाला म्हणजे राज्य शासन काही चांगले निर्णय घेतलेत. आज उपमुख्यमंत्र्यांनी मैदानी खेळाला चांगलं प्रोत्साहन दिले, मैदानी खेळ वाढले पाहिजेत हे, पण ते इम्प्लिमेंटेशन म्हणजे ते पुढं कार्यवाही त्याची काहीच होत नाही आहे. आज म्हणजे हिंद केसरी असतील, कुस्ती क्षेत्रातली मान्यवर मंडळी असतील, ह्यांना जाहीर करतो आपण मानधनात वाढ केली, परंतु ते सगळे मला पत्रकार संघात येऊन भेटतात की आम्हाला कोण न्याय देणार आहे की नाही हे जाहीर करतात पण मिळत नाहीत. हे खाली बघायला नको का? आज तुम्ही पंजाबमध्ये जावा, हरियाणामध्ये जावा, जो राष्ट्रीय खेळाडू असेल त्याला लगेच पोलीसमध्ये नोकरी आहे, त्याला लगेच त्याला डायरेक्ट DYSP म्हणून घेतलं जातं, SP म्हणून घेतलं जातं. आपल्याकडं साधं पोलीस म्हणून सुद्धा घेतलं जात नाही. महाराष्ट्र केसरी झालेलं कुठेतरी वॉचमन दिसतोय, किती दुर्दैव आहे मला सांगा. का हे क्रीडा क्षेत्राकडे बघत नाहीत? राज्य शासन म्हणावं तसं क्रीडा क्षेत्राकडे लक्ष देत नाही याचं म्हणण्याचं कारण आहे. नोकरीमध्ये सुद्धा प्राधान्य देत नाहीत, आणि नोकरी द्यायची म्हणजे नोकरीच्या वेळेला सुद्धा आता पोलीस भरतीला जर का तो खेळाडू आहे, तो राष्ट्रीय खेळला आहे, आता तो त्यांना परीक्षा द्यायची काय कारण आहे? परीक्षा देऊन त्याला पास व्हायचं असतं तर खेळाकडे गेलाच नसता ना तो, तो परीक्षा देऊन आधीच पास झाला असता. त्याला तुम्ही परीक्षा न देता प्राधान्य दिलं पाहिजे, डायरेक्ट नोकरी दिली पाहिजे. ही धोरणं शासनाने घेतली पाहिजेत. क्रीडा क्षेत्राला जेवढं तुम्ही जेवढं बजेट असतं तेवढं सुद्धा खर्च होत नाही, ते तब्दील होतं दुसरीकडं. त्यामुळे क्रीडा क्षेत्राची नाही म्हटलं तरी ही अवहेलना आहे. राज्य शासन कुठेतरी जागं झालं पाहिजे, ज्या संस्था असतील त्या जगल्या पाहिजेत, क्रीडा संस्था त्यांना मदत केली पाहिजे या भावनेतून राज्य शासनानं थोडी पावलं उचलली पाहिजे. नक्कीच, आणि अर्थातच तुम्ही केली 40 वर्ष खरं तर ह्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहात, आणि तुम्ही तुमच्या परीने जेवढी मदत होईल, जेवढं क्रीडा क्षेत्राला प्राधान्य देता येईल तेवढं तर देण्याचा प्रयत्न करतच आहात. आणि थोडीशी कुठेतरी एक पाठीशी राज्य सरकारची साथ असणं फार महत्वाचं आहे. राज्य शासनाची साथ पाहिजे, आणि मुख्य संस्थेचे ज्या संस्था भरभराट जी जातात का, पुढे जातात का, कशामुळे जातात, त्याचे जे काही संस्था चालक असतात, संस्थेची काही डायरेक्टर बोर्ड असतं, त्याचे काही हितचिंतक असतात, ह्यांच्या सगळ्यांच्या समन्वयानं चर्चेतून आपण काही आम्ही सगळेजण मिळून निर्णय घेतो. निर्णय घेतलं तरी घेतल्यानंतर तो पुढे नेण्यासाठी राज्य शासन प्रत्येक गोष्ट काय राज्य शासनावर अवलंबून राहणार नाही, आपण करायचं आहे, पण राज्य शासनाने जे करायलाच पाहिजे अगदी महत्वाचंच आहे ते करायलाच पाहिजे. ते केलं जात नाही असे माझे आरोप आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये आम्ही जातोय, शैक्षणिक क्षेत्रामधनं आता हे पुढे जात असताना हे क्रीडा क्षेत्र आम्हाला कसं हे सगळं लागून आहे. आज क्रीडा क्षेत्र, जर्नलिझम हे सगळं माझ्याकडे एकत्रच आहे. आज पत्रकारितेमध्ये सुद्धा असल्यामुळं ते सुद्धा आज इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये त्याच प्रिमायसिसमध्ये आम्ही आज जर्नलिझमचं डिग्री, डिप्लोमा, सर्टिफिकेट कोर्स हे सगळं चालू केलेलं आहे. म्हणजे जेणेकरून पत्रकारिता सुद्धा त्याला रेडिओ जॉकी हे ट्रेनिंग दिलं पाहिजे. आज ग्रामीण भागातली जी वंचित आहेत, आज शैक्षणिक क्षेत्रामध्ये कसं होतं, मागच्या वर्षी दुष्काळ पडलेला होता, CET ची परीक्षा देणं किती आर्थिक अवस्था ग्रामीण भागातल्या कुटुंबातले मी एक एक बघतो, मुलांना कसं शिकवायची ही चिंता आहे, पाऊस नसला तर काय अडचण आहे, आजही तीच परिस्थिती आहे. आणि मागच्या वेळेला आम्ही, मला आठवतंय, CET ची परीक्षा द्यायला एवढे पैसे देणार कुठले पालक, तर अंबाबाई तालीम संस्थेनं SBGI आमच्या कॉलेजनं त्यांना फुकट 10 दिवसाचं ट्रेनिंग दिलं, त्यांची राहाय खायची, जेवणाची, निवासाची सगळी व्यवस्था आम्ही केली. आज SBGI त्यामुळं सांगली, पश्चिम महाराष्ट्रामध्ये हे कॉलेज एकदम नावारूपाला का आलं. आता गेल्या 8 दिवसापूर्वी 40 कंपन्या त्या ठिकाणी आल्या SBGI मध्ये, आणि 40 कंपन्याने सुमारे 25,000 विद्यार्थ्यांचे इंटरव्ह्यू घेतले, आणि त्यातले 90% सिलेक्ट झाले, नोकऱ्या मिळाल्या. LIC आहे, LNT आहे, HDFC आहे, सगळ्या आहेत कंपन्या, बँका सगळ्या आलेत. आणि हे काम SBGI करते, प्लेसमेंट 100% प्लेसमेंट आहे आमची. बरोबर, विद्यापीठामध्ये सुद्धा आमचं फर्स्ट, सेकंड आणि थर्ड आमचं आहे. आज म्हणून SBGI अंबाबाई तालीम संस्थेचं हे पुढे जायचं कारण हे आम्ही सगळ्यांनी
तिथं असणारा स्टाफ आणि सगळा स्टाफ सगळे चांगले लोक, त्यामुळे आम्ही पुढे गेलो. नक्कीच. आणि अर्थातच तुमची जी प्रगती आहे ती खरंच वाखाणण्याजोगी आहे सर. मात्र क्रीडा शैक्षणिक बरोबरच तुम्ही महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे संघटक म्हणूनही काम पाहिलेलं आहे, तर त्याबद्दल काय सांगाल? काम पाहिलेलं नाही, मी पाहतोय. पाहत आहे. मी अध्यक्ष होतो, आता संघटक म्हणून गेली 3 वर्ष आहे, परंतु राज्य पत्रकार संघाचा अध्यक्ष म्हणून हे काम करतो. आता कसं झालंय, शैक्षणिक बरोबर आता शैक्षणिक सुद्धा हे मी उभा केलं, हे एका पत्रकाराचं कॉलेज म्हटलं तरी काही चुकीचं होणार नाही, कारण पुढारी नाहीच आहे मी, राजकारणाचा संबंध नाही. हे सुद्धा करत असताना काही ज्ञात अज्ञात लोकांनी मला खूप मदत केली, कारण एवढं इंजिनिअरिंग कॉलेज उभं करणं, 100 कोटीचा प्रोजेक्ट उभा करणं हे काही सोपी गोष्ट नव्हती, पण अशा वेळेला सुद्धा एक प्रेरणा देणं, प्रोत्साहन देणं, तू कर आम्ही तुझ्या पाठीशी आहोत अशी म्हणणारी काही पत्रकारांच्या मधले सुद्धा काही व्यक्तिमत्व आहेत, ज्येष्ठ पत्रकारांच्या मधले, त्यामध्ये मी आवर्जून नाव घेऊ इच्छितो, राजीव खांडेकर. आमच्या सांगलीचे आहेत ते, परंतु हे उभा करतोय मी, हे कॉलेज काढतोय. नाही संजय तुम्ही करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. त्यावेळेला कुमार केतकरना ते घेऊन आले, तिथं विद्यार्थ्यांना लेक्चर दिलं, अजूनही लेक्चरला येतात. आम्ही सांगितले तरी वेळ परवा कुस्तीचे मैदान झाले, त्यावेळेला सुद्धा ही ज्येष्ठ मंडळी येतात. म्हणून ही प्रोत्साहन देणं, प्रेरणा देणं ह्याच्यातनं हे सगळं उभारतं. मला हे सांगायचं का, तर हे पत्रकार संघाचा तुम्ही विषय काढला, तर हे पत्रकारांच्यातनंच उभारलेलं कॉलेज आहे शैक्षणिक, आणि त्यामुळे तिथे जर्नलिझम सगळं चालू केलं. बरोबर. आणि आता हे तुम्ही राज्य पत्रकार संघ तुम्ही म्हटला हा विषय काढला, तर ग्रामीण भागातला पत्रकार हा फार असुरक्षित आहे. ग्रामीण भागातला पत्रकार आज मुंबई असुरक्षित म्हणजे कसं, राजकारणाचे गट असतात, दादा आबा बाबा हे सगळे गट असतात, त्याला बातमी लिहिताना फार म्हणजे ह्या दादा गटाचं लिहिलं तर माझं उद्या काय होईल, हल्ले झालेले आहेत, मारहाण झालेली आहे, यापूर्वी मर्डर झालेले आहेत पत्रकारांचे. अशा वेळेला संघटना पाहिजे, पत्रकारांची कुठली तरी संघटना पाहिजे, संघ पाहिजे. अशा वेळेला अशा ग्रामीण भागातल्या किंवा अन्य कुठेही पत्रकारावर हल्ला झाला, पत्रकाराला मारहाण झाली, पत्रकाराला अडचणी निर्माण झाल्या, तर त्यांच्या पाठीशी उभारण्यासाठी ही संघटना पाहिजे. म्हणून या संघटनेच्या माध्यमातून मी उभा राहिलो, हेच सगळ्या ज्येष्ठ मंडळींनी मुंबईच्या सहकार्य केलं आणि मी 5 वर्ष अध्यक्ष राहिलो. आणि कोकण, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा सगळीकडे त्याची मी बांधणी केली. नक्कीच. आणि बरोबर आहे, खरोखर तुमचं जे कार्य आहे ते खरंच म्हणजे शब्दात व्यक्त करू शकत नाही असं कार्य आहे सर. आपण ना नरेंद्र मोदी यांनी देखील तुमच्या संस्थेला भेट दिली होती, याविषयी पण मला जाणून घ्यायचंय. सर मगाशी मी तुम्हाला म्हटलं की तुमच्या संस्थेला नरेंद्र मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील भेट दिली आहे, त्यांनी नेमका काय संदेश दिला आणि मानपत्र देखील तुम्ही त्यांना दिलेलं आहे? कसं झालं, या परवाच्या निवडणुकीमध्ये जी मोदी लाट म्हणतात ना, सांगलीमध्ये त्यांची सभा होणार होती. मग त्यावेळेला आपल्या कॉलेजचं ग्राउंड मोठं आहे आज सांगलीमध्ये, तिथं बरेच कार्यक्रम होतात, रामदेव बाबांची पण शिबिर होतात, सगळं होतं. त्याच्यात नरेंद्र मोदींची सभा त्या ठिकाणी होणार होती. तर नरेंद्र मोदींचं आम्हाला असं कळलं, त्या भाजपचे त्यांचे संयोजक आले ते, की इतर कुठले ते कार्यक्रम घेत नाहीत आत्तापर्यंतच्या ह्याच्यात, त्यांनी कुठेही इतर कार्यक्रम, फक्त सभा, सभेतनं उतरले आणि ते निघून गेले दुसऱ्या सभेला, एवढंच हेलिकॉप्टरमधनं निघून. बरोबर असं त्यांनी सांगितलं. मी म्हटलं आम्ही आमचा बायोडेटा देतो, आमच्या आमच्या कामाची ते दखल घेतात का बघूया म्हटलं, आणि आम्ही पाठवून दिलं आणि त्यांना ते ऍक्सेप्ट केलं. त्यांनी कळवलं की संजय भोकरांच्या कॉलेजला आपल्याला व्हिजिट द्यायचे आणि मी हे मान्य केले म्हणून. हे त्यांचे गुजरातचे आयजी, त्यांचे कारण प्रोटेक्शन भरपूर होतं, त्यांना सिक्युरिटी फार होती, ते स्वतः आयजी आले आणि त्यांनी म्हटले आजपर्यंतच्या त्यांच्या आत्तापर्यंतच्या कार्यक्रमात कधीही त्यांनी घेतलं नाही, तुमचं अभिनंदन म्हटले की तुमचाच कार्यक्रम त्यांनी घेतला. आणि त्यांनी आले आमचे, मला वाटते त्यावेळेला आपल्या पत्रकारांच्या ह्याच्यात राजीव खांडेकरही होते, गिरीश कुबेर साहेब पण होते त्या दिवशी, तेही त्या दौऱ्यामध्ये होते, पण ते पण आले ते त्या दिवशी. त्यामुळे त्यांनी कॉलेजला उतरले त्यांनी चौकशी केली. मी म्हटलं हे रामदेव बाबांनी ह्याचं भूमिपूजन केलं आहे, आज तुम्ही इथं आला, त्याचं नंतरच्या काळात पंतप्रधान झाल्यावर उद्घाटन आहे, करेंगे वो बाद में सोचेंगे लेकिन मुझे बताओ. त्यांनी सगळं ते सगळं ऐकून घेतलं, मनापासून शुभेच्छा दिल्या आणि तुमची युनिव्हर्सिटीसुद्धा होईल काही, एवढं तुमचं काम चांगलं आहे असे त्यांनी धन्यवाद. म्हणजे आज मानपत्र दिल्यावर तर ते मानपत्र स्वतः बघत पूर्ण वाचलं मानपत्र, म्हणजे एवढा सगळा व्याप, एवढं राजकारण, एवढी पुढं सभा, आलेले लाखो लोक, पण अत्यंत शांत.
ते मानपत्र वाचलं, स्वतः थांबले, विद्यार्थ्यांच्याशी बोलले आणि मग सभेला गेले. थोडक्यात त्यांचं कन्याशाळा देखील आहे तुम्ही स्थापन केलेली. कन्याशाळा माझ्या मिसेस पौर्णिमा भोकरे ह्या बघतात, त्यांचं लक्ष तिकडं असतं. हे सगळे घरची मंडळी आहेत माझे, सासरे वगैरे. परंतु हे कन्याशाळासुद्धा आज 94% निकाल लागलेला आहे. डी फार्मसीचा 97% निकाल लागलेला आहे. सगळं मेरिटवर आहे. आणि ॲडमिशनसाठी आज इंजिनिअरिंगची अवस्था तुम्ही बाहेर बघितली तर फार वाईट आहे, पण अंबाबाई तालीम संस्थेच्या SBGIला फुल आहे आज. डिप्लोमासुद्धा आता फुल झाला असेल. म्हणजे एवढी तिथं रश आहे का? तर शिक्षणाचा दर्जा आम्ही चांगला ठेवलेला आहे तिथं. जसं राज्य पत्रकार संघाचं काम करताना सुद्धा मी बांधणी केली आहे, ते अगदी डिवोटेड. एक काम करायचं आहे तर ते एकाग्रतेनं आणि डिवोटेड केलं पाहिजे, तर आपल्याला यश मिळतं. बरोबर. तर नाहीतर आपल्याला ते होणार नसेल तर आपण ते नाही म्हणून सांगितलं. बरोबर. ह्या पद्धतीनं आम्ही जातोय आणि इथनं पुढच्या काळात सुद्धा पत्रकार संघासाठी संघटक म्हणून मी काम करतोय. आज शासनाची मदतही होते नाही अशातला भाग नाही, परंतु पत्रकारांच्यासाठी म्हणून मुंबईमध्ये सुद्धा एक चांगलं काहीतरी निर्माण करायचं आमच्या डोक्यात आहे. आज राज्य पत्रकार संघाला गोविंद घोळवे अध्यक्ष आहेत, विश्वास आरोटे सरचिटणीस आहेत, पण हे सगळे काम करतात. पुणे विभागात चांगले आहेत विठ्ठल जाधव, देशकर वगैरे, ही मंडळी चांगलं काम करतात. रणधीर कांबळे तुमच्या मीडियामधली, तर ते वृत्तवाहिनी संघाचे पण ते अध्यक्ष आहेत, ते सुद्धा असतात, ते लक्ष देतात. ही मंडळी सगळे आहेत. आणि या सगळ्यांनी गणेश जोशी आहेत, बरेच मंडळी आहेत. पण मी काय करतो, मला हे संघटक म्हणून सगळे मान देतात आणि सगळे तसं एकत्र कुटुंब असतं ना, अशा पद्धतीनं आम्ही जातोय. आणि दिल्लीमध्ये सुद्धा आता जाणार नाही, दिल्लीच्या जर्नालिस्ट असोसिएशनला आपला राज्य पत्रकार संघ जॉईंट होईल, ह्याचे माझे प्रयत्न चालू आहेत. शासनानं सांगलीमध्ये सुद्धा जागा दिली, पुण्यामध्ये सुद्धा कर्वे रोडला जागा मिळाली, मोठा हॉल झाला, तिथं ग्रामीण भागातले पत्रकार राहू शकतात. कारण ग्रामीण भागातले पत्रकार आज पत्रकार संघ आज पत्रकाराच्या बाबतीत काय शासनानं केलं? आज कायदा केला, डॉक्टरांच्या विषयी कायदा झाला, ठीक आहे, त्यांच्याविषयी झाला, आनंद आहे. पण पत्रकारांच्या विषयी का होत नाही? इकडे राण्यांच्यावर ढकलायचं, राण्यांनी दिल्लीला ढकलायचं, हे चुकीचं वाटतंय. पत्रकारांच्यावर हा खरं प्राधान्याने निर्णय घ्यायला पाहिजे. आणि अनेक अशा घटना घडलेल्या आहेत की पत्रकारांवरती अनेकदा हल्ले झालेले आहेत, तरी सुद्धा अजून ठोस असा कायदा खरं तर आला नाही. त्यासाठी तुम्ही काय करताय? तुम्ही कुठला पुढाकार घेतलाय का? आत्ता याच्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. नुसतं निवेदन देऊन नाही, चांगलं विधान भवनामध्ये सुद्धा सगळे पत्रकार संघ एकत्र आले. केवळ महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ नव्हे तर सगळेच होते त्या ठिकाणी. सगळ्यांची इच्छा, सगळ्या पत्रकारांचा इथे हल्ले होतातच. कशी मी म्हटलं ना, दादागड त्या ग्रामीण भागातला पत्रकार सुरक्षित राहू शकत नाही. अशा वेळेला ही संघटना नुसतं नाही तर म्हणजे कायदा सुद्धा झाला पाहिजे, दखलपात्र गुन्हा झाला पाहिजे. तो पत्रकारांच्या हल्ल्या झालं लगेच ऍक्शन झाली पाहिजे. आज आमच्यासारख्याला सुद्धा धमकी आल्या तरी हे संरक्षण देत नाहीत. म्हणजे तुम्ही मार खावा, मरा, आणि नंतर मग आम्ही पंचनाम्याला येतो. हे जर का असं असेल तर ह्या शासनानं कुठंतरी हे बदल केला पाहिजे. नक्कीच बदल केला पाहिजे. म्हणून हे शैक्षणिक क्रीडा आणि तुम्ही हे का, तर आमची ही जी संस्था आहे ह्या सगळ्यातली आहे. अंबाबाई तालीम संस्थेमध्ये हे सगळं आहे. शैक्षणिक भरारी ही घेतलीच पाहिजे. आज शैक्षणिक भरारी घेत असताना त्याची ताकद आज दरवर्षी आमचं कुस्त्याचं मैदान होतं. लाखो रुपये आम्ही त्या ठिकाणी. आणि पहिला कसं आहे, तुम्ही चांगलं काम केलं तर हजारो हात तुमच्या पाठीशी जसे उभारतात ना तसे उभारतात. आज पुढच्या वर्षी माझं एक नंबरचं बक्षीस आम्ही देणार आहे म्हणून आत्तापासून आम्हाला नाव नोंदणी करतात. हे श्रेय आहे की नाही बघा. आमचं कुस्ते स्पर्धा होतात आणि अगदी पहिले देशाचे हिंदी केसरी कंचनाळे, दीनानाथ सिंह, आंदळकर सगळे आवर्जून कुस्त्याच्या मैदानाला हजेरी लावत असतात आपल्या सांगली मिरज रोडच्या. एवढं प्रेम आहे त्यांचं आपल्यावर. म्हणून माझी म्हणणं एवढंच आहे की ह्या सगळ्या पैलवानांच्यासाठी, क्रीडापटूंच्यासाठी, मैदानी खेळ खेळणाऱ्यांच्यासाठी शासनानं सरळ हाताने मदत करायला काय बिघडतंय हो? यांना पेन्शन द्यायला काय होते? आज पालक वर्ग आपल्या मुलाला खरोखर मुलाच्या खेळाडू बनेल अशी क्षमता हे पालकांना माहीत असते, तरी सुद्धा जा बाबा तिकडं, तू नोकरी करायची ना, तुला शिकायचंय, एवढंच बघ का म्हणतात माहितीये. तर हा खरोखर खेळात मी घातला, याला हा चमकला तर पुढे याला नोकरी मिळणार का? बरोबर. हा उद्योगधंदा करणार का? याला काय मिळणार? शासन काही मदत करेल का? ही शाश्वती नाही. त्या तुम्ही शासनाला एक विनवणी करताय की यांच्यासाठी कुठेतरी काहीतरी राखून ठेवा, यांच्यासाठी अनुदान द्या. आता विनवणी काय, डोकं आपटायची शिल्लक राहिली या शासन. नक्कीच सर, आपण ह्याबद्दल अजून थोडस बोलूया. संजय सर, तुम्हाला खर तर पुरस्कार मिळालेला आहे नुकताच, शिवछत्रपती पुरस्कार. ह्या पुरस्काराविषयी काय सांगाल?
पुरस्कार तसं मला आधी खेळाडू म्हणून सुद्धा तो मिळायला काही हरकत नव्हती. 3 वर्ष ते पुरस्कारच दिले गेले नाही, त्याच्यावर ओरड झाली खेळाडूंच्यातनं ओरड, सगळीकडनं ओरड. मग शासन कुठेतरी जागा झालं आणि हे पुरस्कार दिले गेले. पुरस्कार दिला मी शासनाला, म्हणजे धन्यवादच देईन, आणि तो मानाचा पुरस्कार आहे, परंतु तो माझा पुरस्कार नाही. ते अंबाबाई तालीम संस्था, अंबाबाई तालीम संस्थेवर प्रेम करणारे हजारो जे काही खेळाडू असतील, सभासद असतील, तो अंबाबाई तालीम संस्थेलाच मिळाला असं मी मान्य करेन. आणि एक मात्र खंत वाटली, पुरस्कार पूर्वीच्या काळात जो वितरित व्हायचा त्यावेळेला राज्यपाल असायचे. हा मानाचा पुरस्कार आहे आणि खेळाडूंना तो एकदाच मिळत असतो. अशा वेळेला तो राज्यपालांच्या हस्ते मिळाला, मुख्यमंत्री उपस्थित होते, उपमुख्यमंत्री होते, अशा पद्धतीचा तो पुरस्कार सोहळा पूर्वीच्या काळात व्हायचा. तेवढं हितही सुद्धा क्रीडा खातं आणि हे राजकारणी लोक कुठेतरी, म्हणजे क्रीडा क्षेत्राविषयी कशी त्यांनी भूमिका घेतली बघा, त्यावेळेला फक्त क्रीडामंत्री, हो, मुख्यमंत्री आले नाहीत, उपमुख्यमंत्री आले नाहीत, राज्यपाल नाहीत, कोणी नाही. खेळाडू क्रीडा जो प्रकार आहे त्याला कुठेतरी डावललं जात आहे असं भावना. डावललं म्हणजे आज प्रगत राष्ट्रामध्ये संशोधक, तत्ववेत्ते, खेळाडू किती महत्व आहे त्यांना, किती किंमत आहे त्यांना, हे काही बघत नाहीत. आपल्याकडं संस्कृती साहित्यामध्ये काम करणारे, क्रीडा क्षेत्रामधनं गाजलेले, यांना ज्या पद्धतीनं किंमत द्यायला पाहिजे, संशोधकांना अजिबात किंमत दिली जात नाही असं मला तसा मान दिला जात नाही. नक्कीच नक्कीच. सर, एक शेवटचा आणि जाता प्रश्न असा विचारायचा होतो की आपलं प्रेरणास्थान कोण आहे आणि भविष्यात काय तुम्हाला करण्याची इच्छा आहे, कुठल्या योजना तुम्ही आखल्या आहात का? मी खरं सांगू, मी हनुमंताचा भक्त आहे आणि आमचं कुलदैवत तेच आहे म्हणा, अंबाबाई तालीम संस्थेचं. तुम्ही आलात तर बघायला मिळेल, सांगली मिरज रोडवर 22 फुटी मोठी मूर्ती आहे हनुमानाची आणि त्याच्यासमोरच व्यायाम करून पाहिली आहे ती स्वतः बघितली आहे ना, आणि ती त्या ठिकाणी आम्ही त्या हनुमानासमोर व्यायाम करून हे एवढं त्याच्या आशीर्वादानं सगळं आम्ही, आई वडिलांचे आशीर्वाद तर विसरताच कामा नये, आई वडिलांनीच संस्कार केलेत म्हणून सुरुवातीला म्हटलं संस्कार हे फार महत्वाचे असतात. बरोबर. आणि खऱ्या अर्थानं कुणाचंही जीवन असतं ते हाच विषय आहे. जन्माल्यावर पाठी कोरी आहे, संस्काराच्या लेखणीतून संस्कृतीचे शब्द उमटवायचेत आणि आपला जीवनग्रंथ पुरा करायचा, पूर्ण करायचा, हे फार महत्वाचं आहे. आणि अशा पद्धतीनं जीवनग्रंथ पुरा करत आम्ही निघालोय. संपूर्ण जनतेची, महाराष्ट्रातील जनता सगळी आमच्या नक्की पाठीशी राहील एवढीच आम्हाला अपेक्षा. नक्कीच. आणि तुमच्या सगळ्या ज्या योजना तुम्ही आखल्या त्या देखील तुमच्या पूर्ण होतील. सर, तुम्ही आलात आणि तुमच्या एकूणच कार्याविषयी आम्हाला माहिती दिली, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. हितगुज या आमच्या खास कार्यक्रमात आज आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा Zee24 तास, रहा एक पाऊल पुढे. Zee24 तास, रहा एक पाऊल पुढे.